प्रेक्षकांनो नमस्कार. आवाज वार्तामध्ये आपले सहर्ष स्वागत. आवाज वार्ताचा प्रायोजित कार्यक्रम कायदाविषयक जाणीव जागृतीच या कार्यक्रमात आज आपण दस्तऐवज विषयक कायदे संदर्भात माहिती पाहणार आहोत. याबद्दल ॲडव्होकेट इंद्रभान गुंजाळ सर हे आपणास मार्गदर्शन करणार आहेत. गुंजाळ सर, आपले मनपूर्वक स्वागत. धन्यवाद. सर, आजच्या विषयाला अनुसरून पहिला प्रश्न असा की दस्तऐवज कायदा म्हणजे नेमकं काय, याबद्दल प्रेक्षकांना काय सांगाल? दस्तऐवज कायदा हा इंडियन कॉन्ट्रॅक्ट ॲक्ट म्हणजे भारतीय करार कायदा 1872 या कायद्यामध्ये दस्तऐवज यांचा उल्लेख केलेला आहे. तर दस्तऐवज म्हटल्यानंतर की आपल्या असं लक्षात यायला पाहिजे का जर दोन व्यक्ती परस्पर संमतीनं एखादी गोष्ट किंवा एखादा व्यापार उद्योग काही जरी नियमानुसार करायचा असेल तर त्यासाठी लिखित स्वरूपात आपल्याकडं काही कागदपत्र असणं गरजेचं आहे. त्याला आपण दस्तऐवज असं म्हणतो. म्हणजे जरी घरातल्या घरात जरी कुठलाही व्यवहार असला किंवा देणं घेणं असलं किंवा इतर काही गोष्टींविषयीचं बोलणं असेल तर ते जेव्हा लिखित स्वरूपामध्ये येतं त्यावेळेस ते लिखित जो कागद असेल त्या कागदाला दस्तऐवज असं आपण म्हणतो. आणि त्याचा उल्लेख भारतीय करार कायदा 1872 मध्ये त्याचा उल्लेख आलेला आहे. बरोबर. आणि त्या करार कायद्यामध्ये दस्तऐवज करत असताना कोणते नियम वापरायला पाहिजे, कोणत्या अटी असायला पाहिजे आणि करार करताना भविष्यामध्ये न्यायालयीन वाद उपस्थित होऊ नये म्हणून काही वाक्य किंवा काही रचना त्याच्यामध्ये टाकाव्या लागतात. असं केल्यानंतर तो जो दस्त आहे तो परिपूर्ण होतो, अन्यथा नाही. बरोबर. म्हणून दस्तऐवज हे खूप महत्वाचं कागदपत्र कायद्यामध्ये नमूद केलेलं आहे. बरोबर. यालाच अनुसरून दोन व्यक्तीमधला करार हाच दस्तऐवजाचा भाग आहे, याबद्दल काय सांगा? हो, आता मी बोलल्याप्रमाणे की हा दोन किंवा त्यापेक्षा अधिक व्यक्तींमध्ये होतो. दोनच हवेत असं नाही, परंतु त्यांच्यामध्ये जे काही बोलणं झाले ते जर लिखित स्वरूपात असेल तर भविष्यात येणाऱ्या वादांना स्टॉप केलं जातं किंवा तिथे थांबवलं जातं. कारण आजचा काळ हा अतिशय धावत्या युगाचा काळ आहे, 21व्या शतकाचा काळ आहे. आजच्या काळामध्ये कुटुंब विस्कळीत झालेली आहेत, एकत्र कुटुंब पद्धती राहिली नाही. त्यामुळे एकमेकांचा एकमेकांवर विश्वास राहिलेला नाही हे आपल्याला सर्वश्रुतच आहे, दिसून येते. त्यामुळं जर एखादी व्यक्ती बोलली, समजा तोंडी करार झाला आणि त्याप्रमाणे जर तिचा वागणूक नसेल किंवा तिचं वर्तन नसेल तर मात्र जो काही लेखी करार झाला तो करार तोडण्याची वेळ येते. परिणामी त्या दोन व्यक्तींचं अतोनात नुकसान होतं. हे टाळण्यासाठी आपण दस्तऐवजाविषयीचा जो करार आहे तो करार भारत सरकारने अस्तित्वात आणलाय आणि त्यानुसार प्रत्येक गोष्टीचा, प्रत्येक व्यवहाराचे कुठेतरी नोंद असायला हवी, जेणेकरून भविष्यामध्ये त्याचा वाद उपस्थित होणार नाही. आणि असा जो करार आहे तो दोन व्यक्ती दोघांमध्ये असू शकतो किंवा दोनपेक्षा जास्त व्यक्ती असतील त्या करारामध्ये तरी सुद्धा त्यांचा करार तो कायदेशीर ठरवला जातो. फक्त त्यात एक महत्वाची गोष्ट आहे का करार करताना कायद्याचा आधार धरून आणि कलमांचा आधार धरून केलेला असावा, एवढीच माझी आपल्या सर्वांना या माध्यमातून सांगणं. बरोबर आहे. कोणतीही माहिती लिखित स्वरूपाची असावी असं एक का बरं? असं का होतंय की लिखित जर स्वरूपाची असेल तर ती व्यक्ती उद्या बदलू शकत नाही किंवा ती आपल्या कर्तव्यापासून बाजूला होऊ शकत नाही. कारण आपण ज्यावेळेस करार करतो, एखादा व्यवसाय करतोय समजा, त्याविषयीचा करार झालेला असेल तर त्या करारान्वये दोन्ही व्यक्ती गुंतवणूक करतात. त्यामध्ये आर्थिक आणि त्यांचे इतर ज्या काही वस्तू आहेत त्यांची सुद्धा त्यामध्ये गुंतवणूक होते. आणि जर तोंडी करार केलेला असल्यामुळं जर तो करार दोघांपैकी एका व्यक्तीनं तो मान्य करायचा नाही असं ज्यावेळेस ठरवलं जातं त्यावेळेस समोरच्या म्हणजे दुसरी जी व्यक्ती आहे त्या करारातली
त्या व्यक्तीचं अतोनात नुकसान होतं, म्हणून ते लिखित स्वरूपात असणं गरजेचं आहे. बरोबर. कारण ज्यावेळेस न्यायालयामध्ये असे अनेक वाद होतात आणि जातात, ते पक्षकार घेऊन जातात, तर त्यावेळेस न्यायालय तुमचे पुरावे तपासतं. तुमच्या म्हणण्याला आणि तुमच्या बोलण्याला त्या ठिकाणी कमी महत्त्व प्राप्त होतं. परंतु जर तुमच्याकडे सबळ पुरावे असतील तर तुम्हाला तुमच्या झालेल्या जे काही नुकसान आहे त्या नुकसानीची भरपाई न्यायालयामार्फत तुम्हाला होऊ शकते. म्हणून प्रत्येक व्यवहार हा लिखित स्वरूपाचा असला पाहिजे, तो दस्तऐवजामध्ये लिहिलेला असला पाहिजे आणि त्याची करार कायद्यानुसार तो एक रजिस्टर्ड असला पाहिजे किंवा नोटरी डॉक्युमेंट असला पाहिजे, कुठेतरी त्याची नोंद असणं गरजेचं आहे. म्हणून लिखित स्वरूपाला इतकं महत्व आलेलं आहे. कारण तो पूर्वीचा एक काळ असा होता मित्रांनो की त्या काळामध्ये तोंडी करार व्हायचे, म्हणजे जमिनीचे व्यवहार सुद्धा तोंडी व्हायचे. तुम्हाला ही जमीन घ्या आणि पैसे द्यायचे तेव्हा द्या. त्यावेळेस लोक द्यायचे, 2 दिवस लेट पण द्यायचे. आता जी परिस्थिती आहे समाजामध्ये आपण जे पाहतोय, जेवढे काही तंटे वाद आज न्यायालयामध्ये मी जे काही वाद पाहतोय त्यानुसार तरी असं वाटतंय की तोंडी कराराला लोक महत्व देत नाही. म्हणून लिखित करार असणं खूप गरजेचं आहे आणि ती आजच्या काळाची गरज आहे. 21व्या शतकामध्ये ते खूप महत्वाचं आहे. म्हणून मला वाटतं की लिखित स्वरूपाचा करार प्रत्येकाने करायला पाहिजे आणि तोही कायद्याला धरून असला पाहिजे. बरोबर आहे. वादाची कारणे व दस्तऐवज यांचा संबंध कसा असतो याबद्दल काय सांगा? वाद ज्या वेळेस आता एखादा आपण करार करतोय तर त्यामध्ये आपण भविष्यात होणारे वाद त्या वादाची कारणे आणि दस्तऐवज यांचा संबंध कसा असतो याबद्दल आपण काय सांगाल? दस्तऐवजामध्ये मित्रांनो वाद निर्माण होऊ नये म्हणून जे काही क्लॉजेस, जे वाक्यरचना आपण केली जाते ती भविष्यात खूप फायदेशीर असते. म्हणून ज्यावेळेस वाद आणि दस्तऐवज याचा जर चांगला मेळ घातला गेला तर भविष्यात तुमचे कोणतेही वाद उपस्थित होणार नाही याची गॅरंटी दस्तऐवज घेत असते. आणि जर का उपस्थित झाला तर त्याची उत्तरं सुद्धा त्या दस्तऐवजामध्ये असतात. म्हणून वादाची कारणं आणि दस्तऐवज यांचा एकमेकांशी खूप जवळचा संबंध आहे आणि हे कायद्याला धरून आहे. बरोबर आहे. याचबद्दल आपण प्रेक्षकांना अतिशय मौलिक माहिती दिलेली आहे, परंतु प्रेक्षकांना जाता जाता काय सांगाल? मी जाता जाता एवढंच सांगेल मित्रांनो की एखादी कुठलाही व्यवहार असू द्या, कुठलाही करार असू द्या, तो तोंडी स्वरूपात असता कामा नये. तो लिखित स्वरूपात असायला हवा की जेणेकरून तुम्हालाही भविष्यात संरक्षण प्राप्त होईल आणि न्यायालयामध्ये ज्यावेळेस हा वाद जाईल त्यावेळेस तुम्हाला नक्की त्याचा आधार मिळून तुम्ही तुमच्या पद्धतीनं तुमच्या बाजूने न्याय मिळवून घेऊ शकता. यासाठी जो काही दस्तऐवजाचा कायदा आहे तो अत्यंत महत्त्वाचा आहे. आणि दुसरं असं की दस्तऐवज करत असताना त्याच्यामध्ये कायद्याचा आधार असणं किंवा कायद्याला धरून दस्त असणं ही काळाची गरज आहे. जर कायद्याचा आधार त्या दस्तामध्ये नसेल तर अनेक दस्त हे कोर्टामध्ये चॅलेंज केले जातात मित्रांनो. त्यामध्ये खरेदी खत असेल, बक्षीसपत्र असेल, साठी खत असेल, असे अतिशय महत्त्वाचे कागदपत्र आहे की ज्याद्वारे समोरची व्यक्ती कोर्टामध्ये ते बक्षीसपत्र किंवा तो काही दस्तऐवज आहे तो रद्द करण्यासाठी जाऊ शकतं. म्हणून तुम्ही कुठलाही दस्त बनवताना तो कायद्यानुसारच असायला हवा. कायद्याचा आधार घेऊन सुप्रीम कोर्टाचे काही न्यायनिर्णय आहेत त्यांचाही आधार घेऊन तो तुम्ही करायला हवा आणि तुम्ही तुमचं जे भविष्य आहे किंवा तुमचा जो काही व्यवहार आहे तो तुम्ही सुरक्षित ठेवू शकता. बरोबर. धन्यवाद सर. आपण आवाज वार्ताच्या स्टुडिओत आलात आणि आमच्या प्रेक्षकांना ही अतिशय मौलिक माहिती दिली त्याबद्दल आवाज वार्ताच्या वतीने आपले मनपूर्वक हार्दिक स्वागत. धन्यवाद.